नमस्कार दर्शको, खास मुलाकात या कार्यक्रमात आज आपण एक विशेष व्यक्तीशी भेटणार आहोत। त्यांच्याकडनं त्यांच्या आगामी काही कार्यक्रमाबद्दल जाणून घेणार आहोत। आज आपण भेटणार आहोत नागपूर शहराचे प्रथम नागरिक तसंच नवनिर्वाचित महापौर दयाशंकरजी तिवारी। यांनी काही तासाआधीच पदग्रहण आपलं पदग्रहण केलेलं आहे आणि आमच्या आग्रहास्तव त्यांनी पहिला जो इंटरव्ह्यू आहे तो BCNला देण्याचं निश्चित केलं आहे। तर आपण सरळ त्यांच्याकडनं जाऊया। भैया, तुम्हाला खूप खूप अभिनंदन पदग्रहण झालेल्या महापौर पदावर, नागपूर शहराचे प्रथम नागरिक। या एक सव्वा वर्ष तुमच्याकडे आहे, पुढे संदीपजी जोशींकडे होता, पण पिकअप त्यांनी चांगला पकडला होता सुरुवातीला, पण त्यानंतर जे कोरोनामुळे जे आपले 6-7 महिने गेले त्याच्यात काही काम नाही झालं। तुकाराम मुंडेचा एक मुद्दा समोर आला। तुमची काय संकल्पना आहे नागपूर शहरासाठी? मागच्या पूर्ण वर्ष करोनाच्या प्रादुर्भावामुळे संपूर्ण देशभरात निराशाजनक स्थिती होती, पण करोना एक गोष्ट शिकवून गेला की प्रशासन काहीच करू शकत नाही जोपर्यंत नागरिकांच्या सहाय मिळत नाही। आणि हा जो धडा करोनाने शिकवलेला आहे की नागरिकांच्या सहकार्याशिवाय प्रशासन काहीच करू शकत नाही, ही शिकण्यासारखी बाब आहे। आणि करोनाने आता सांगितला, आपले कलाम साहब जे आहे APJ कलाम साहब त्यांनी पूर्वीच सांगितलं आहे की शासनाची योजनेला जोपर्यंत जनतेचा प्रतिसाद स्वयंस्फूर्त मिळत नाही तोपर्यंत ती योजना सफल होऊ शकत नाही, योजना कितीही चांगली असो। त्या दृष्टीने नागपूर नगरातही तसंच घडलं। महानगरपालिकेने एक प्रेस घेतली, त्याच्यात महानगरपालिकेने सांगितलं की 75 लाख लोकांना जेवण पोहोचवण्याचं काम महानगरपालिकेने केलं। आता एक विषय असा आहे की महानगरपालिकेचा एखाद्या ठिकाणी किचन होता का, जेवण शिजवत होते का, अन्न खरेदी केली का, किराणा खरेदी केलं का? तर नाहीच। मग महानगरपालिकेने 75 लाख लोकांपर्यंत जेवण कसं काय पोचवलं? तर जे नागरिक संस्था जेवण तयार करत होती त्यांना महानगरपालिका यादी देत होती आणि तो जेवण त्यांच्यापर्यंत पोचत होता आणि त्याची बेरीज लावून आम्ही सांगितलं की आम्ही 75 लाख लोकांना जेवण दिलं। याचा अर्थ असा आहे की ह्या 75 लाख लोकांना 62 दिवसात जे जेवण दिलं, म्हणजे दररोज 1 लाखपेक्षा जास्त लोकांना जेवण दिलं, हे नागपूर शहराची नागरिक संस्थांनी तयार करून दिलेलं आहे। आणि याशिवाय अनेक अशी संस्था आहे ज्यांनी कॉर्पोरेशनने नाही दिला, स्वतःहून त्यांनी लोकांमध्ये वाटल्या, त्यांची संख्या वेगळी आहे। जर नागपूर शहरांची नागरिक संस्था जर दर दिवस 2 लाख लोकांना वरण भात पोळी भाजी हे सर्व देऊ शकतात आणि त्याच्यामुळेच जर नागरी प्रशासन आपली पाठ थोपट असेल की हे 75 लाख लोकांना आम्ही जेवण दिला, याचा अर्थ असा आहे की जर नागरिकांच्या सहकार्य नाही मिळालं असतं तर महानगरपालिकाकडनं जे काही डाटा आहे त्या लोकांपर्यंत जेवणच पोचलं नसतं। अर्थातच नागरिक सहकार्य हा सगळ्यात मोठा वाटा करोनाचा याच्यात संपूर्ण देशभरात लक्षात आला, संपूर्ण देशभरात। म्हणून मी असं निश्चित केला की जे नागरिक जेव्हा एवढा वातावरण तयार आहे, मानसिकता तयार आहे, संस्था तयार आहे, सर्व तयार आहे, तो नागरिक संस्थांना सोबत घेऊन हा वर्ष जो आहे, हा वर्ष 1947 देश आझाद झाला आणि आझादीची हीरक जयंती म्हणजे डायमंड जुबली इयर आहे हा 15 ऑगस्टपासून, तो आझादीची हीरक जयंतीमध्ये आपण असा प्रयोग करायचा का की जिथे प्रशासन कम आणि नागरिक संस्था जास्त, अर्थातच नागरिक संस्थांना सोबत घेऊन शासनाची योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा। एक योजना आम्ही आखली आहे की आझादीच्या 75व्या जयंतीमध्ये नागपूर शहरात 75 वंदे मातरम जनस्वास्थ्य केंद्र उभारायचे। आता वंदे मातरम केंद्र, 75 जनस्वास्थ्य केंद्र उभारायचे, त्याच्यात व्यवस्था कशी करायची? तो जागा महानगरपालिका दे, इमारत महानगरपालिका दे, महानगरपालिका इलेक्ट्रिसिटी फुकटात देईल, महानगरपालिका पाण्याची व्यवस्था फुकटात दे, पण तिथे लागणारा डॉक्टर आणि लागणारी औषधी जी आहे ती सर्व व्यवस्था एखादी संस्था करेल। आम्ही महानगरपालिकेचा मी चेअरमॅन होतो स्वास्थ्य समितीचा, विकास ठाकरे जेव्हा महापौर होते, मी एक रिपोर्ट प्रशासनाला दिली,
त्या रिपोर्टमध्ये मी सांगितलं की ज्या हॉस्पिटलला आपण पगारासाठी 2 लाख रुपये खर्च करतो त्या हॉस्पिटलला 1 महिन्याच्या औषधीसाठी 2,270 रुपये आपण खर्च करतो. तर 2 लाख रुपयाची पगार देऊन 2,000 रुपयाची औषधी वाटणं याच्यात कोणते कौशल्य आहे? याच्या ठिकाणी जर नागरिकांना औषधी देण्यासाठी आपण व्यवस्था केली तर गरीब माणसाला न्याय मिळेल, गरीब माणूस हॉस्पिटलपर्यंत येईल. आणि अनेक संस्था या क्षेत्रात काम करायला तयार आहे, त्यांच्याकडे जागा नाही आहे. जर अशी संस्थाची संधी साधून आपण त्यांच्याशी बोलून व्यवस्था केली तर महानगरपालिकेचा कमी शुल्क लागून नागरिकांसाठी 75 हे हॉस्पिटल सुरू होऊ शकतात. माझं सौभाग्य असं आहे की मला काम करायला जे वेळ आहे ते 2 चुनावची आचारसंहिता जर धरली तो 8 महिन्याचा आहे, पण विचार करायला 1 वर्ष मिळाला. तो अनेक संस्थांसोबत माझी चर्चा झाली आहे, अनेक संस्था 2-2, 3-3 हॉस्पिटल चालवायला तयार आहे, अनेक नगरसेवकही याच्यासाठी तयार आहे, अनेक पक्षाचे नगरसेवक तयार आहे. आणि माझ्या तर मानस असा आहे की महापौर हा पक्षाचा नसतोच, काँग्रेस कार्यसमितीने एक हॉस्पिटल चालवायला पाहिजे, भारतीय जनता पक्षाने एक हॉस्पिटल चालवायला पाहिजे, राष्ट्रवादी काँग्रेसने एक हॉस्पिटल चालवायला पाहिजे. ही सगळ्यांची जबाबदारी आहे की सामाजिक काम करणं, आणि महानगरपालिका आणि हे सर्व मिळून जर हे चळवळ आपल्या हातात घेतील तर नक्की हा एक जन आंदोलनामुळे नागपूर शहराची स्वास्थ्याच्या परिस्थितीमध्ये एक चांगली सुधारणा होईल. आणि जे आउटर एरियामध्ये नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे दवाखाने नाही आहेत तिथे दवाखाना करता येईल. द्यावी आपण ते औषध आता दवाखान्यातला बोलले की आपण सामाजिक संस्थेकडनं एक प्रपोजल ठेवणार आहे किंवा महानगरपालिका त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. शिक्षण विभागाकडे पण आपण असं एखादं प्रपोजल ठेवू शकतो, कारण गेल्या काही 2-3 वर्ष झाले की नागपूर महानगरपालिकेच्या नागपूर महानगरपालिकेमध्ये शिकणारे जे पोरं आहे ते प्रगतीपथावर चांगले पर्सेंटेज टक्केवारी घेऊन समोर येतात आहे. तर शिक्षण विभागाकडे काही असा वेगळा प्रकल्प करण्याचा काही विचार आहे तुमचा? महानगरपालिकेने असं ठरवलेलं आहे की जे 6 विधानसभा क्षेत्र आहे तिथे 6 इंग्रजी माध्यमची शाळा सुरू करायचे, त्याचे टेंडरसुद्धा झालेले आहे. मागच्या वर्षी करोनाच्या वर्ष होता म्हणून ते शक्य झालं नाही. यावर्षी 100% ती 6 शाळा आम्ही सुरू करू. आणि ते प्रेसमध्ये आल्यानंतर अनेक सामाजिक संस्था आमच्यापर्यंत आले आणि त्यांनी आपली रुची दाखवली की महानगरपालिकांचे विद्यार्थ्यांच्या स्तर उंचवण्यासाठी ती संस्था निःशुल्क महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण द्यायला तयार आहे. तो एक पॉलिसी तयार करून जे चांगली शिक्षण संस्था नागपुरात आहे त्यांना सोबत घेऊन आम्ही नागपूर महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक स्तर उंचवण्यासाठी 100% प्रयत्न करू. मागील 5-7 वर्षापासून आम्ही प्रयत्न करत आहोत, त्याचा रिझल्ट सध्या दिसत आहे. रिझल्ट चांगला येत आहे, पर्सेंटेज चांगलं येत आहे, नंबर ऑफ पासिंग जास्त चांगली आहे. आणि फक्त पासिंग नाही तर मिळालेलं पर्सेंटेज जे आहे ते क्लास फर्स्ट क्लासचे विद्यार्थी आणि डिस्टिंक्शनचे विद्यार्थ्यांची संख्यामध्ये लगेच वाढ महानगरपालिकेच्या रिझल्टमध्ये झालेली आहे. ते सर्व विद्यार्थी एकाएकी तो डिस्टिंक्शनमध्ये येऊ शकत नाही, पण याच्यातले ज्या विद्यार्थ्यांना चांगला पर्सेंट आहे आणि जे चांगले विद्यार्थी आहेत त्यांना पुढील शिक्षणासाठी सुद्धा काही ना काही व्यवस्था महानगरपालिकेने केली पाहिजे. या दृष्टीने आनंदकुमारचं जे सुपर 30 आहे त्या आधारावर सुपर 75, आझादी 75 म्हणजे सुपर 75 ती कल्पना आम्ही यावर्षी करणार आहोत. सुपर 75 25 विद्यार्थी इंजिनिअरिंगचे, 25 विद्यार्थी मेडिकलचे आणि 25 विद्यार्थी NDA साठी तयार करायचे. आझादीची स्वर्णजयंती आहे तर राष्ट्रीय ध्वजाविषयी समोर गेला पाहिजे. सैन्यातील लोकांना जाण्याची सवय आणि ती चळवळ म्हणून उभी करायला पाहिजे युवकांच्यामध्ये, ती सुद्धा नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमात करण्याचा आमचा अभिमानच आहे. सोबतच आमची एक शाळा आहे RBGG म्हणून, त्या शाळेत आम्ही वर्षभर मिलिटरी आणि पोलीस प्रशिक्षण निःशुल्क देणार आहोत की कोणीही माणूस, कोणताही मुलगा, कोणतीही मुलगी जर इंटरव्ह्यूसाठी गेली तो फिजिकलमध्ये जे काही हर्डल्सपासून जे काही एक्सरसाइज असतात त्याचे पूर्ण एक्स सर्व्हिसमॅनच्या माध्यमातून तिथे प्रशिक्षण देण्यासाठी आम्ही डे केअर सेंटर म्हणून दिवसभर माणूस तिथेच राहून तिथेच नाश्ता, तिथेच जेवण आणि रात्री आपल्या घरी झोपायला जायचा अशी व्यवस्था महानगरपालिकेच्या माध्यमात करत आहोत. मागील 2 वर्ष अगोदर नंदाताई जिचकर महापौर असताना आम्ही 1 महिन्याचा फक्त कॅम्प घेतला होता, तो 1 महिन्याच्या कॅम्पमधलं 3 स्लमची मुली सैन्यमध्ये भरती झालेली आहे. जर 1 महिन्यात 3 लोक भरती होऊ शकतात तर वर्षभरासाठी जर आम्ही घेतला तर नागपूरचे 300-400 पोरंही जर सैन्यमध्ये गेले किंवा जे सेंट्रलाइज फोर्सेस आहेत ज्याचा BSF म्हणू, CRSF म्हणू किंवा इंडस्ट्रीयल फोर्सेस आहे याच्यात जर गेले तर नैसर्गिकरित्या जेव्हा आपल्या वस्तीचा एखादा मुलगा किंवा मुलगी
सैन्य वेशभूषामध्ये वस्तीत येते तो एक वातावरण निर्माण होते, त्याच्याबद्दल एक रिस्पेक्ट निर्माण होते. तर नागपूर शहरात ही चळवळ उभी करून सैन्यामध्ये लोक कसे जास्तीत जास्त जाऊ शकतं या दृष्टीसुद्धा यावर्षी प्रयत्न करण्याचे आमचे मानस आहे. देवभाई, तुम्ही आत्ता म्हणाले की महापौर कुठल्याही पक्षाचा नसतो, त्याच्यामुळे हा एक प्रश्न असा आहे की गेल्या एक वर्षापासून कुठल्याही नगरसेवकाचे जे काम आहे ते त्यांच्या मतदारक्षेत्रामध्ये होऊ नाही शकले आहे. कोरोना असू दे किंवा जे तुकाराम मुंडेंनी स्टेटमेंट दिले होते की नागपूर महानगर पालिकेची जी तिजोरी आहे ती पूर्णपणे रिकामी आहे, ते तुमच्यासमोर आव्हान आहे की आता समोरचे ते तुमच्या तुम्हाला जेवढा वेळ भेटणार आहे तेवढ्या वेळामध्ये म्हणजे जे रखडलेले काम आहे किंवा ते जे टेंडर निघाले त्याची अप्रुव्हल निघाली आहे ते पूर्ण करणं काय सांगाल याच्यात? महानगरपालिकेचे जे कार्यादेश झालेले काम आहे ते 100% प्रशासनाला करावंच लागेल, ते थांबवू शकत नाही कारण नियम तसं सांगते. आणि राज्य शासनाच्या निधीमुळे जे काम थांबले आहे ज्याचे कार्यादेश झाले ते थांबवण्याचं कारण हे की वर्तमान जी राज्य सरकार आहे त्या राज्य सरकारने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची सरकारने जे पैसे मंजूर केले होते त्याच्यातले बरेचसे पैसे कॅन्सल करून टाकले. पण त्याच्यातही एकाएकी एखादी निर्वाचित सरकार जनहिताचे निश्चित झालेले काम याचं अप्रुव्हल वरपर्यंत मिळालेलं आहे आणि त्यानंतर त्या कामाचं टेंडर झालेलं आहे असे कामाला नियमाप्रमाणे थांबू शकत नाही. उदाहरणार्थ दोन कामं आहे, एक भांडेवाडीपासून चांदमारीकडे जाणारा रस्ता, दुसरा डम्पिंग स्टेशन कडला रस्ता. या दोघांच्या विरोधात नागरिकांना कोर्टात पाठवण्यात आला, कोर्टाने निर्णय दिला 15 दिवसाच्या आतमध्ये हे काम सुरू करा, पैसे आज नाही तर उद्या येईल पण काम होईल. तर हे जे सर्व विषय आहे की राज्य शासनाकडे कडून जे काम अटकलेले आहे ते न्यायालयीन प्रक्रियेने आम्ही करू आणि महानगरपालिकेच्या निधीतून जे काम अटकलेले आहे ते माननीय आयुक्त महोदय आहे त्यांच्याशी चर्चा करू आणि मध्यम मार्ग काढून 100% आम्ही काम करू. देवजी, संदीपजींच्या जे कार्यकाळ होता त्याच्यात बहुतेकदा असं झालं होतं की ते अप्रुव्हल झालं पण राज्य सरकारने त्याचे पैसे थांबवले आहे किंवा जो काही नागपूर शहरासाठी किंवा विदर्भासाठी फंड होतो तो एक भावनकुळे माजी ऊर्जा मंत्रींनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली तो फंड परत मागवण्यात आला होता. तर तुमच्या आता एक वर्षामध्ये पण महाविकास आघाडी या मुख्यमंत्री ठाकरे सरकारमधले मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, तर तुमची काय भूमिका असणार, कुठल्या दृष्टिकोनातून तुम्ही पाहणार आहात, तिथल्या कुठल्या नेत्यांशी चर्चा करून समोर चालणार आहात का? आमचे सरळ सरळ मानस आहे की जेव्हा भाजप शिवसेनेची महाराष्ट्रात सरकार होती पहिल्यांदा आली तेव्हा नागपूरात महापौर कोण होता? कुंदा विजयकर होती ना, आमच्या पक्षाची आहे का? कुंदाताई विजयकर म्हणजे काँग्रेस पक्षाची. नागपुरातले पहिले महापौर बॅरिस्टर शेषराव वानखेडे त्यांची मुलगी. आता कुंदाताई विजयकर नागपूरची महापौर असताना सुद्धा जर नितीन गडकरी पालकमंत्री असून सिमेंट रोडसाठी भरक्कम निधी देतात, पाण्याची टंकी बांधण्यासाठी भक्कम निधी देतात, तो जो पालकमंत्री असतो जसा महापौर कोणत्याही पक्षाचा नाही तसा पालकमंत्री कोणत्या पक्षाचा नाही. नागरी प्रशासनाला सशक्त करण्यासाठी पालकमंत्रींनी पाऊल उचलले पाहिजे आणि संयोग आहे कुंदाताई विजयकर असताना पालकमंत्री कोण होते? नितीन गडकरी. आताही आहे नितीनच, फक्त सरनेम बदलला आहे आणि तोही पालकमंत्री आहे. आम्ही जाऊ की बाबा रे आम्ही पालकमंत्री असताना आमचे आदरणीय नितीनजी गडकरी यांनी एवढे एवढे पैसे महानगरपालिकेने दिले होते तुमच्या महापौर होते, आता आमच्या महापौराने आपण पालकमंत्री आहे, नाव तर आपलंही नितीन आहे, कमीत कमी आपणही काहीतरी पैसे किसे द्या आणि देत नसाल तो सार्वजनिकरित्या बोला की नागपूरशी आमचा काही घेणं देणं नाही आहे कारण तुम्हाला सुद्धा नागपूरकरांनी निवडून दिला आणि निवडून दिला म्हणून तुम्ही विधायक झाले, विधायक झाले म्हणून आता मिनिस्टर आहात, तर नागपूरशी तुमची काही बांधिलकी आहे की नाही हे विचारावं लागेल ना. आणि माझे चांगले संबंध आहे त्यांच्यासोबत, विद्यार्थी अवस्थेपासून संबंध आहे आणि मला असा विश्वास आहे की मी गेल्यानंतर नितीन राऊतजी मला नाही म्हणणार. देवभैया, पूर्ण महानगरपालिकाचं पाहिलं तर दोन मुद्दे प्रामुख्याने समोर येतात असतात की ते एक स्टार बस आपली आणि दुसरे OCW, या दोन्ही मुद्द्यांकडे फोकस कसा असणार आहे आणि काय भूमिका असणार आहे दोन्हीकडे? स्टार बस एक प्रकारच्या नागरिकांसाठी, जेव्हा कोरोनामध्ये स्टार बस बंद होती तेव्हा नागरिकांना किती त्रास झाला हे जे स्टार बसचा वापर करते ते लोक सांगू शकतात. पण स्टार बस नागपूरची जी जीवनचर्या आहे त्याची एक दिशा ठरलेली आहे आणि त्या दिनचर्याचा एक पार्ट म्हणून स्टार बस सध्या झालेली आहे.
हे बरोबर आहे की संपूर्ण देशात जिथे जिथे महानगरपालिका किंवा राज्य सरकार ही शासनाची ट्रान्सपोर्टेशन सेवा चालवतात ते कधीही प्रॉफिटमध्ये राहू शकत नाही, कारण शासन कधी हा निर्णय घेऊ शकत नाही की या रस्त्यामध्ये ट्रॅफिक जास्त आहे म्हणून याच रस्त्यामध्ये मी ट्रॅफिक आपली बस चालवेल, जिथे ट्रॅफिक नाही आहे तिथे नाही चालवणार. उदाहरणार्थ नागपूर शहराचा शेवटचा टप्पा, त्या टप्प्याच्या कोपऱ्यापर्यंत बस घेऊन जावं लागते. एखाद्या वेळी ऑफिस टाईम संपल्यानंतर 3-4 तास जेव्हा सीमाच्या शहराच्या लास्ट टोकापर्यंत बस जाते, एकही प्रवासी नसतो. पण जर एखादा तिथून इकडे येण्यासाठी बसला असेल तर त्याला निराशा हात नाही लागली पाहिजे म्हणून शेवटपर्यंत बस चालवावी लागते. शासन कमिटमेंट म्हणून हे सर्व काम करतात आणि जे प्रायव्हेटाईज लोक आहे ते कमर्शियल म्हणून करतात. म्हणून थोडाफार जे नुकसान आहे ते स्टार बसमध्ये राहणारच आहे आणि जे तोटा आहे ते बाकीकडनं भरून काढण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही. तसंही काही इलेक्ट्रिकची बसेस वगैरे सुरू आम्ही केलेली आहे. आता साहेबांच्या एक गडकरी साहेबांच्या डोक्यात एक विषय आहे की CNGने बस चालली पाहिजे, ती CNGचा निर्माणसुद्धा नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनने करायला पाहिजे. त्या दृष्टीने सुद्धा पुढे पाऊल उचलू आम्ही 100%. देहबाई, आता सध्या सगळ्यात महत्त्वाचं नागपूर महानगरपालिकेची की इन्कम सोर्सेस वाढवणं किंवा जे निधी आहे ती वाढवणं याकडे तुमची काय भूमिका असणार आहे, कारण की पुढे जे नागपूर महानगरपालिकेचे इलेक्शन येणार आहेत त्याच्यात तुम्ही सारथी असणार आहात. महानगरपालिकेच्या टॅक्स वसुलीसाठी आम्ही अभय योजना सुरू केली आहे, त्याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे. कमिशनर साहेब वैयक्तिक मेहनत घेत आहे, आमचे कर्मचारी लोकांच्या घरापर्यंत चालले आहे. आजपर्यंत योजनामध्ये कर्मचारी लोकांच्या घरी जात नव्हता, योजनाची माहिती देण्यासाठी आमचे लोक चालले आहे आणि त्याचा एक उत्तम प्रतिसादसुद्धा भेटत आहे. पण याच्यात काही आणखीन सुधार करायची आवश्यकता आहे जो अन्मान्य आयुक्तांसोबत बोलून मी करणार आहे. ज्या दिवशी आयुक्तांची प्रेस होते तेव्हा त्यांच्या लक्षात मी विषय आणून दिला होता. त्यांनी त्या दिवशी ही टोकनली प्रेसमध्ये तो विषय सांगितला की ज्यांचे केसेस अपीलमध्ये आहे त्यांनासुद्धा ही योजना लागू होईल. पण पार्ट असा आहे की ज्यांचे केसेस अपीलमध्ये आहे त्यांच्या बेसिक जर त्यांचा असेसमेंटच चुकीचा असेल तर लागणारी पेनल्टी चुकीचीच आहे. म्हणून जे बेसिक ऑब्जेक्शन त्यांचं आहे बेसिक असेसमेंटवर ते संपुष्टात पहिले आणायला पाहिजे, नंतर आपण हे रिलीफ वगैरे देण्याचा विषय आहे. असे अनेक केसेस आहे, तोबद्दल मी मान्य आयुक्तांसोबत बोलणारच आहे. आणि तो कमी झाला की लागोपाठ जे पैसे थांबले आहे लोक द्यायला तयार आहे, पण जे कन्फ्युजन आहे ते दूर करण्याची नितांत आवश्यकता आहे. त्या दृष्टीने नागपूर म्युनिसिपल कमिशनर सकारात्मक दिसत आहे म्हणून त्यांनी अभय योजना आणली. आणि जे लोक पैसे भरत नाही आहे त्यांना हे समजून घ्यायला पाहिजे की निगम आयुक्तांनी आम्ही सगळ्यांच्या म्हणण्यावर आमच्या निवेदनावर ही योजना आणली आहे, पण जर पैसे नाही भरले तर पुढे दंडात्मक कारवाई करायलासुद्धा निगम आयुक्त काही मागे राहणार नाही. आणि जिथे खरंच चुकीचं असेल तिथे आम्ही त्यांच्या पाऊलची पाऊल मिळून काम करणार, पण जिथे नागरिकांची चूक असेल आणि ते पैसे भरत नसेल तर आम्हाला निगम आयुक्तासोबत उभा राहावा लागेल. ही आमची नैतिक जबाबदारी आहे. आणि याच्याशिवाय बरेचसे असे ठिकाणं आहे जिथनं पैसे उभे होऊ शकते. होर्डिंगची पॉलिसी चेंज केली तर पैसे येऊ शकतात. आमच्या ADTP जे डिपार्टमेंट आहे तिथे नकाशा सँक्शनचा प्रमाण वाढवला तर पैसे येऊ शकतात. मी चेअरमॅन असताना सांगितलं होतं की दुकानमध्ये जे होर्डिंग लागते त्याचा साईज निर्धारित आहे, 20 square feet जास्त जर होर्डिंग राहिला तर महानगरपालिकेला त्याच्यावर शुल्क आकारण्याचा अधिकार आहे. आम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. 20 square feet होर्डिंग असेल आणि त्याच्यात प्रॉडक्टचं नाव असेल तर त्याच्यावरही आम्हाला दंड करण्याचा अधिकार आहे, विज्ञापनचे रेट लावण्याचा अधिकार आहे. तिथेही महानगरपालिकेचं लक्ष नाही. हेच फक्त दुकानाच्या बोर्डवर होर्डिंग्सवर जे सायनेज दुकानावर लागलेलं मोठे मोठे इलेक्ट्रॉनिक सायनेज लागलेले आहे, डिजिटल सायनेज लागलेले आहे, याचे कमर्शियल रेट आकारण्याचे अधिकार नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनला आहे, ऍक्टने दिलेले आहे. आम्ही एक टेंडर काढला होता तो माणूस बाहेर पडाला, नंतर वसुलीच बंद आहे. हे मदत मी जेव्हा सत्तापक्ष नेता होतो तो एक ओप्पो आणि विवो हे दोन मोबाईल भरपूर पूर्ण शहरात जिथे तिथे म्हणजे पान ठेला तो ओप्पो पान ठेला तो विवो ह्या सगळ्यांकडनं जेव्हा आम्ही पैसे वसूल केले तो जास्त नाही, जवळपास
40-50 लाख रुपये पनठेले आणि किराणा दुकानातनं आम्ही हे होर्डिंग मधनं वसूल केलं. तर संयुक्तरित्या जर एकात्मिक पूर्ण शहरासाठी प्रत्येक दुकानदाराचा बोर्डचा सर्वे करून आम्ही हे आंदोलन उभा केला तर 100% निम्मे कमीत कमी 10 कोटी याच्यातनं निघू शकते. एक आणखीन प्रकल्प मी नागपूर महानगरपालिकेला सजेस्ट केला होता जेव्हा मी सत्तापक्ष नेता होतो, प्रवीणजी माननीय महापौर होते. आम्ही सांगितलं होतं की महानगरपालिकेने मिनरल वॉटर स्वतःच्या सुरू करायला पाहिजे. त्यावेळचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आमचे गायकवाड होते. पूर्ण आम्ही त्याचं अध्ययन केलं. अध्ययन केल्यानंतर लक्षात आलं की महानगरपालिकेने स्वतःचा प्लांट उभारून स्वतःचा बॉटलिंग करून जर मिनरल वॉटर विकायला काढला तो 5 रुपये लिटर महानगरपालिका पाणी विकली तरी 1 रुपयाचा प्रॉफिट आहे. आता समजाव की 5 रुपयामध्ये 1 रुपयाचा प्रॉफिट आहे आणि आपण 20 रुपयाची बॉटल घेतो. महानगरपालिकेने 10 रुपयात 1 लिटर पाणी देणं सुरू केलं. महानगरपालिका तो 6 रुपयाचा फायदा होईल ना. आणि जे मोठे मोठे कंपन्या आहे जसं रेल्वे आहे, एअरपोर्ट अथॉरिटी आहे, महानगरपालिकेचं सगळ्यात स्वस्त पाणी देईल तो कोणीही आमचं पाणी घ्यायला तयार राहील. जवळपास जर नियमित चांगलं नियोजन याचा केलं तर 30-40 कोटी फक्त हा पाण्याच्या योजनेत ना माणूस उभा करू शकतो. पण मी तेव्हा बोललो, प्रवीणजी बोलले, योजना बनली. आता महानगरपालिकेच्या प्रशासनामध्ये त्याकडे लक्ष नाही आहे. आता त्याचं मागे लागून ती योजनाही आकारून त्याच्यात माध्यमातनंही पैसे उभा करण्याचे आम्ही प्रयत्न करू. आमची कन्झर्व्हन्सी लाईनची पॉलिसी आहे. आता लोकांनी कन्झर्व्हन्सी लाईनमध्ये घर बांधलं आहे. आम्ही सांगत आहोत की या रे बाबा रेग्युलर करून घ्या, लीज घेऊन घ्या. लोक येत नाही तो आम्ही आक्रमक होऊन जे अतिक्रमण करेल त्यांच्यावर कारवाई करावी लागेल. शहरात 22 कन्झर्व्हन्सी लाईनचे बांधकाम तोडले तो आपोआप लोक येतील आमच्याकडे. रिक्वेस्ट करून जर काम होत नसेल तो आक्रमक होऊन काम करावा लागेल. या सर्व असे माध्यम आहेत ज्याच्यातनं महानगरपालिकेची इन्कम वाढू शकते, लीज रेंट वाढू शकते. हे सर्व करण्याचं निश्चितच महानगरपालिकेने अनेक लीजची अशी जागा आहे लेआउटची ज्याचे रिन्युअल 20-20, 30-30, 40-40 वर्षापासून लोकांनी केलेले नाही आहे. हे पैसे थकबाकी आहे. ते प्रॉपर्टी जप्त करण्याच्या महानगरपालिकेने प्रयत्न केला तर ते पैसे येऊ शकतात. अनेक असे ठिकाणे आहेत जिथे या ठिकाणी हात लावण्यात नाही आलेला असा प्रत्येक ठिकाणी हात लावून पैसे उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. देवभाई, गेल्या काही दिवसा काही महिन्यापासून एक प्रामुख्याने दोन मुद्दे प्रखरतेने एक जलद समोर आलेले आहे. एक तर हॉकर्स आणि दुसरं आहे अतिक्रमण. तर या दोन मुद्द्यांकडे का दृष्टिकोन असणारा, त्यांच्यासाठी काही योजना आखून ठेवल्या आपण? अतिक्रमणसाठी तो मी मागच्या सभागृहात मला माझ्या अध्यक्षतेमध्ये अतिक्रमणची एक पॉलिसी तयार करण्यात आली होती. ती मी सभागृहाच्या पटलावर ठेवली आहे. ती स्वीकृत करण्याचा पुढच्या सभेमध्ये आम्ही प्रयत्न करू. ते स्वीकृत करून त्याप्रमाणे आम्ही अतिक्रमणाची कारवाई करू. त्यामध्ये फक्त दंडात्मक नाही तो कायमचे लायसन्ससुद्धा रद्द करण्याचे अधिकार आम्ही त्याच्यात निश्चित केलेले आहे. उदाहरणार्थ नागपूर महानगरपालिकेची मेन बाजारपेठमध्ये अनेक दुकानं आहेत. तेच लोक रस्त्यावर 10 फीटची दुकान आहे तर बाहेर 10 फीट दुकान काढतात. 3 पेक्षा जास्त वेळा जर कोणी अतिक्रमणाची कारवाई करत असेल तो आमच्याकडे अधिकार आहे. नियमाबाहेर वागला तर त्याची लीज रद्द करण्यात येते. तसे करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. लोकांमध्ये सुधार कॉर्पोरेशनच्या दुकानमध्ये होईलच. लोकांनी त्यावेळी असं पाहायला पाहण्यात आलं आहे की बाबा केळीबाग रोड झालं, महाल झालं, बर्डी झालं की अतिक्रमण पथक येतं, अतिक्रमण झाल्यावर ते परत दुकान तशा तसं लागलं. जप्त केल्यानंतर मिनिमम चार्ज किती पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा माल सोडायचा आणि महानगरपालिकेने विक्री करून टाकायचे, असे प्रकारचे कडक नियम तयार करण्यात आलेले आहे. त्याच्यात महानगरपालिकाचे सर्व ज्येष्ठ नगरसेवकांनी मिळून तयार केलेला आहे. पण मागील वर्षात ते एक्झिक्यूट झाले नाही. येणाऱ्या वर्षात आम्ही ते 100% करू. आणि जे चुकीचं काम आहे त्याला कुठे ना कुठे थांबवला पाहिजे. त्याच्यातला एक पार्ट वाढलेलं अतिक्रमण आहे. अतिक्रमणामुळे ट्रॅफिकची कोंडी होती, त्यामुळे अनेक लोकांचे जीव जाते. हे सर्व कुठे ना कुठे थांबण्यासाठी आक्रमकतेने पोलीस प्रशासनानं सोबत घेऊन हे कारवाई करणं आवश्यक आहे. ते आम्ही 100% करू. आणि हॉकर्ससाठी हे आमच्या डोक्यात एक विषय आहे स्मार्ट हॉकिंग झोनचा. ते विस्तारित विषय आहे. जेव्हा नंतर आपल्याकडे येऊ तो स्मार्ट हॉकर झोन काय आहे त्याबद्दल आपण रितसर चांगली चर्चा करू. द्यावे एक शेवटचा प्रश्न आहे. आतापर्यंत 2 महापौर झाले, तो विषय प्रलंबित आहे. खाऊ गल्लीचा प्रवीणजी दटके ज्या महापौर होते त्यांनी त्याची उभारणी केली होती. पूर्णत्वात पण गेलो होतो पण काही कारणाने ते थांबण्यात आलं. नंतर संदीपजी
जेव्हा महापौर झाले त्यांनी पुढाकार घेऊन त्याला सुरू करण्याचा प्रयत्न केला, सुरू करण्यात आला तो नितीन निचातेने, त्याचं उद्घाटन झालं, पण कोरोनामुळे ते परत बंद झाला. आता परत त्याचे जी परिस्थिती आहे ती परिस्थिती पूर्ववत झालेली आहे, शेड तुटलेली आहे, तर याकडे काही लक्ष देण्यात येईल आता समोर? माझा स्पष्ट म्हणणं असं आहे की एक प्रोजेक्ट जर खाऊगल्लीचा रखडलेला आहे तर त्याची मीमांसा करून पुढे कमीत कमी अशा ठिकाणी खाऊगल्ली करायला पाहिजे की जिथे ही स्थिती होणार नाही. या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू, त्या खाऊगल्लीचा सुरळीत करण्यासाठी जे प्रयत्न करायचे आहे त्याच्याकडे लक्ष देऊ. पण अनेक ठिकाणी खाऊगल्लीची नितांत आवश्यकता आहे. नवीन खाऊगल्ली या वर्षात आपल्याला अनेक दिसेल अशी खात्री देतो. तर दर्शको, दिलखुलास गप्पा दयाशंकर तिवारीजींनी आपल्यासोबत आज केलेल्या आहेत. त्यांच्या मनात जे होते ते समोरचे त्यांचे प्रकल्प होते ते त्यांनी सांगितलं आहे. आपण हेच एक आशा करूया की वेळ कमी आहे पण त्यांच्या इच्छाशक्ती भरपूर आहे, त्यांचे प्रकल्प भरपूर आहे, ते पूर्ण होत द्याविया. आज तुम्ही आमच्या आग्रहस्थ इथे आले, आमच्या स्टुडिओमध्ये आले, खूप खूप आभार. दर्शको, परत भेटूया नवीन व्यक्ती नवीन विषय घेऊन. जोपर्यंत खास मुलाखतमध्ये, नमस्कार.